तर मी टेक्निकल दादा आणि एसपी क्रिएशन हे माझं चॅनल हॅक करायचा प्रयत्न केलेला आहे। नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी चॅनल हॅकिंग हा शब्द नवीन नाही आहे, मला माहिती आहे, पण तेच आता माझ्यासोबत घडलेलं आहे। 2 दिवसा पहिले माझं चॅनल हॅक करायचा प्रयत्न करण्यात आला। सर्व माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो, पण माझा एक प्लस पॉइंट मी तुम्हाला सांगणार आहे जेणे तो माझं चॅनल हॅक नाही करू शकला आणि तुमच्यासारखे लोक माझ्यासोबत आहे म्हणजे चॅनल हॅक होऊच नाही शकत। त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला डिटेल माहिती सांगतो। मागच्या व्हिडिओमध्ये अजय ठाटे यांनी अगदी बरोबर उत्तर दिलं होतं, त्यामुळे अजय भाऊ तुमचं खूप खूप अभिनंदन। जर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं असेल किंवा इंस्टाग्रामला माझ्याकडून मेन्शन करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये कुठल्या वेळेला कुठला लोगो दिसते प्लस तुमची इंस्टाग्राम आयडी मला कमेंटला सांगा। जर तुमचं उत्तर बरोबर निघालं तर तुम्हाला माहीतच आहे मी काय करतो, आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका। सो मित्रांनो, तुम्हाला या साईडला माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल, इथे एक मला मेल आलेला आहे। काय नाव आहे? टिया कारोल, हे नाव मीच पहिल्यांदा ऐकलेलं आहे। त्यानंतर ते म्हणते हाय, ओके म्हटलं। मग मी हळूहळू हा मेल वाचत गेलो। माय नेम इज टिया, बरं ठीक आहे। I really like you to search by using my YouTube course and I get inspired of art। म्हणजे तिने माझ्या जे चॅनल आहे ते सर्च केलं, तिने माझ्या व्हिडिओची लिंक दिली, मी तुझे हा व्हिडिओ पाहून आलेली आहे बा। बरं ठीक आहे, हा आपला तो 15 आयडिया मी जे चॅनल सांगितले होते तुम्हाला, 15 चॅनल आयडी, त्या व्हिडिओची लिंक आहे, मी चेक केलं। त्याच्यानंतर तिने खूप चांगली तारीफ केली, म्हणे बा चॅनल एकदम बढिया आहे, असं आहे तसं आहे, फक्त यार तुम्ही सबस्क्राईब करत नाही, करून टाका सबस्क्राईब। त्याच्यानंतर ते म्हणत आहे की मला तुमचा प्रोडक्ट, माझा जे प्रोडक्ट आहे तुमच्या चॅनल थ्रू प्रमोट करायचा आहे, असं तसं तिने खूप सारं म्हटलेलं आहे। खूप चांगली एक नंबर बढिया तारीफ केलेली आहे। त्याच्यानंतर तिने एक खाली लिंक दिलेली आहे www.goswag.site आणि त्याच्यानंतर मी तिथे क्लिक नाही केलं। जर मी तिथे क्लिक केलं असतं माझ्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस त्यांच्याकडे गेला असता, माझं चॅनल हॅक झालं असतं। 1 मिनटं, इथेच विषय संपलेला नाही आहे। आय जस्ट वॉट माय हेल्प यू द एक्सपांड व्ह्यू अ लिटिल बेटर, म्हणजे हिच्या म्हणण्याच्या हिशोबाने या मेलमुळे, या स्पॉन्सरशिपमुळे माझे व्ह्यूज वाढाल। अरे बाबा, याने माझं चॅनल चाललं जाईल, मग मी काय करू? त्यानंतर एक्सक्यूज मी इफ आय डिस्टर्ब, जर मी तुम्हाला डिस्टर्ब केलं असेल तर सॉरी, हा बाय लय डिस्टर्ब केलं हिनं। मेन आहे हिने माझं चॅनल हॅक करायचा प्रयत्न केलेला आहे। त्यानंतर मित्रांनो, तुम्ही टायटलमध्ये बघितलं असेल मी टेक्निकल दादा आणि एसपी क्रिएशनला मेन्शन केलं आहे। ते का बरं केलेलं आहे? व्ह्यूज वाढवण्यासाठी तर अजिबात नाही। या मेलमुळे त्यांनी मला खूप मदत केली आहे, कारण मलाही वाटलं होतं की पहिले हा जो मेल आहे तो हॅकरचा आहे। त्यानंतर मी या दोघांना पर्सनली विचारलं की हा रिअली हॅकरचाच मेल आहे का, त्यांनी मला याच्यात हेल्पसुद्धा केली, त्यामुळे यांना इथे मी मेन्शन केलेलं आहे। त्यामुळे टेक्निकल दादा आणि एसपी क्रिएशन तुमचं खूप खूप थँक्यू, तुम्ही मला हेल्प केली। आणि मित्रांनो, आणखीन एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, अशी लिंक जर तुम्हाला आली तर प्लीज क्लिक करू नका। तुमचं जे चॅनल डायरेक्ट ॲक्सेस त्यांच्याकडे चाललं जाईल। मग काय न 1000 सबस्क्रायबर न 4000 वॉच टाईम, काही नाही, सगळं पुन्हा करा, गेलं सर्व वाया गेलं, तुमचे डॉलर वॉलर सर्व काही वाया गेलं। त्यामुळे अशा लिंकला क्लिक करू नका। न मी त्यांना कोणता मेल केला, रिटर्न कोणता न रिप्लाय दिला, काहीच नाही केलं। डायरेक्ट जसं मला एसपी क्रिएशनने सांगितलं, हा जो मेल आहे तो डिलीट करून टाकायचा आहे। आता जसंच आपला हा व्हिडिओ संपला, इथून हा मेल डिलीट होऊन जाणार आहे। आणि जर तुम्हालाही असा कोणता मेल आला तर प्लीज त्याला डिलीट करून टाका। असं जास्त वेळ त्याला रिप्लाय वगैरे देत बसू नका, कोणती लिंक वगैरे आली असं काही करूच नको देऊ। फक्त तुम्ही सावध राहा आणि 2 स्टेप व्हेरिफिकेशन तुमच्या चॅनलसाठी ऑन करा, याने तुमच्या चॅनलची सिक्युरिटी अजून जास्त एनहान्स होऊन जाणार आहे। बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटला सांगा। लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा करून टाका। जय महाराष्ट्र। तर मी टेक्निकल दादा आणि एसपी क्रिएशन मेन आहे हिने माझं चॅनल हॅक करायचा प्रयत्न केलेला आहे।